नमस्कार, प्रणालीज होम किचनमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण रवा वडी कशी बनवायची ते मी दाखवणार आहे. त्यासाठी मी इथे 1 कप रवा घेतलेला आहे आणि अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. सर्वात प्रथम आपण हे दही फेटून घेऊ. आता एका मोठ्या बाउलमध्ये मी रवा घेते. दही मिक्स करायचं आहे. थोडीशी हळद, पाव चमचा, 1 चमचा धनेपूड, पाव चमचा जिरेपूड, अर्धा चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. 1 मिरची कापून घेतलेली आहे आणि थोडीशी कोथिंबीर. मिक्स करून झालेलं आहे. आता आपण हे थोडं गरम करून घेऊ. रवा चांगला शिजवून घ्यायचा आहे. घट्ट झाल्यानंतर हे मिश्रण एका ताटामध्ये काढून घ्यायचं आपल्याला आणि त्याच्या वड्या थापायच्या आहेत. घट्ट झालेलं आहे. आता आपण हे एका प्लेटवर मी काढून घेणार आहे. ते मी ह्या प्लेटला तेल लावून घेतलं. इथे पण मी तेल लावून घेतलेलं आहे. पाहिजे तसा आकार करून घ्या, चौकोनी, गोल. ह्या वड्या तुम्ही फ्रीजमध्ये पण स्टोअर करून ठेवू शकता आणि जेव्हा पाहिजे तेव्हा शॅलो फ्राय करून स्नॅक म्हणून खाऊ शकता. ह्याच्यापेक्षा पातळ हवी तर तुम्ही पातळ पण करू शकता. मोठ्या प्लेटवर घेऊन स्प्रेड करायचे. थंड झाल्यानंतर ह्या कापून घ्यायच्या आहेत आपल्याला वड्या. थंड झालेल्या आहेत. थोड्या तेलावर आपल्याला ह्या फ्राय करून घ्यायच्या आहेत, शॅलो फ्राय. एक साइडने झालेले आहेत. आता आपण त्या परतून घेऊ. मस्तपैकी गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. थोडं तेल ऍड करते. दोन्ही साइडने फ्राय करून झालेले आहे.
आता मी गॅस बंद करते आणि सर्व करते. मस्तपैकी रवा वडी तयार आहे. माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.